कोणी टिकत नाही, वैऱ्यासमोर कधी झुकत नाही, त्याच्या समोर कोणी टिकत नाही, वैऱ्यासमोर कधी झुकत नाही. नेता तडफदार घेई उंच भरारी, स्टाईल अशी ती न्यारी पडे साऱ्यांना भारी. तो स्वाभिमान साऱ्यांची जान एकच आहे इरादा. जसा जंगलात वाघ क्रांतीची आग आशुतोष दादा, ज्यानं केला हो ना त्याला करतोय बाद आशुतोष दादा. हे साऱ्यांची साथ घुमे आवाज आशुतोष दादा, करी मनावर राज एकाचा आवाज आशुतोष दादा. दमदार दिलदार नजर ती धारदार, काम हाताला देऊन केले ते स्वप्न साकार. नेता दमदार दिलदार नजर ती धारदार, काम हाताला देऊन केले ते स्वप्न साकार. नेता तडफदार घेई उंच भरारी, स्टाईल अशी ती न्यारी पडे साऱ्यांना भारी. तो स्वाभिमान साऱ्यांची जान माणूस मनाने राजा. जसा जंगलात वाघ क्रांतीची आग, ज्यानं केला हो ना त्याला करतोय बाद. साऱ्यांची साथ घुमे आवाज, करी मनावर राज एकाचा आवाज. हे तरुणाईचा आदर्श उत्कर्षाची नवी जिद्द, वारसदार विचारांचा करून दाविले सिद्ध. तरुणाईचा आदर्श उत्कर्षाची नवी जिद्द, वारसदार विचारांचा करून दाविले सिद्ध. हो नेता तडफदार घेई उंच भरारी, स्टाईल अशी ती न्यारी पड साऱ्यांना भारी. तो स्वाभिमान साऱ्यांची जान करतो या पुरा तो वादा. जसा जंगलात वाघ क्रांतीची आग आशुतोष दादा, ज्याने केला हो ना त्याला करतो या बाद आशुतोष दादा. साऱ्यांची साथ घुमे आवाज आशुतोष दादा, कमी मनावर राज एकच आवाज आशुतोष दादा. जसा जंगलात वाघ क्रांतीची आग आशुतोष दादा, ज्यानं केला हो ना त्याला करतो या बाद. साऱ्यांची साथ घुमे आवाज आशुतोष दादा, कमी मनावर राज एकाच आवाज आशुतोष दादा. व्यक्तिगत भेटीगाठी आणि आज प्रचार फेरी आम्ही पूर्ण शहरामधून काढलेली. जे काही प्रमुख रस्ते होते, जे काही व्यापारी संकुल आहे त्याच्या समोरून, तसेच बाजारामधून बैल बाजार असेल, आठवडे बाजार असेल, याच्यामधून नागरिकांना बाजार करून त्या ठिकाणी भेटण्याचा प्रयत्न करतोय. अतिशय सकारात्मक प्रतिसाद सर्व मतदारांकडनं मिळतोय आणि सर्वजण सांगताय का तुम्ही कशाला फिरताय, विजय तुमचा निश्चित आहे. आणि म्हणून एक चांगलं त्या ठिकाणी समाधान वाटतंय. या निमित्त एवढंच आवाहन करेल का 1 नंबर बटन दाबून, घड्याळाचं चिन्हाचं बटन दाबून मला 20 तारखेला भरभरून मतदान आपण सर्वांनी करावं अशी सर्व मतदारांना विनंती आहे.